ऋतुजाच किचन मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत। थंबनेल बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल आज आपण कोणती रेसिपी बनवणार आहोत। आज आपण आलू पराठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत। हा आलू पराठा बनवायला अगदी सोपा आहे, खूप कमी वेळेमध्ये बनवून तयार होतो आणि खूप टेस्टी लागतो। त्यामुळे तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा। रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर अजून चॅनलवरती नवीन असाल तर द ऋतुजाच किचनला सबस्क्राइब करा आणि साइडला जी बेल आयकॉन आहे ती प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजेच मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील। चला तर आता हा आलू पराठा बनवायला सुरुवात करूयात। आलू पराठा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी एका मोठ्या परातीमध्ये 2 कप गव्हाचे पीठ घेतलेले आहे। त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे। आता हे आपल्याला मळून घ्यायचं आहे। आपण पोळी बनवण्यासाठी जसं कणिक मळतो तशाच प्रकारे आपल्याला इकडे कणिक मळून घ्यायची आहे। आणि जर समजा तुम्हाला हळद घालायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता। जास्त घट्ट आपल्याला कणिक अजिबात नाही मळायची, थोडीशी पातळच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे। त्यानंतर याच्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि परत एकदा हे मळून घ्यायचं आहे। आता हे कणिक आपल्याला 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवायची आहे। मी इकडे 3 ते 4 मध्यम आकाराचे बटाटे कुकरमध्ये शिजवून त्याची साल काढून बारीक किसून घेतलेले आहेत। त्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची बारीक करून घेतलेली ती घालायची, थोडीशी हळद, ओवा घालायचा आहे आणि धणे मी इकडे चेचून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत। त्यानंतर थोडंसं हिंग घालायचं आहे। नंतर बडीशेप बारीक करून घेतलेले जिरे घालायचे आहेत। त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे आणि थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे। जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्याऐवजी चाट मसाला वापरू शकता। आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हेही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे। आपण जी कणिक मळून घेतली होती त्यामधलाच एक गोळा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे। आणि आता यामध्ये आपल्याला आपण जे बटाट्याचं मिश्रण बनवलेलं आहे ते घालून द्यायचं आहे आणि हे बंद करून घ्यायचं आहे। पुरणपोळी बनवताना आपण जसं पुरण भरतो तशाच प्रकारे आपल्याला हे बटाट्याचं मिश्रणही भरून घ्यायचं आहे। आता आपण याचा पराठा लाटून घेऊयात। एकदम हलक्या हाताने आपल्याला हा पराठा दाबून घ्यायचा आहे आणि आता हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे। जास्त प्रेस नाही करायचं, एकदम हलक्याच हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे। हे बघा तुम्ही पाहू शकता मी पराठा लाटून घेतलेला आहे। इकडे मी तवा गरम करत ठेवला होता, त्याच्यावरती हा पराठा आता आपल्याला भाजून घ्यायचा आहे। दुसऱ्या बाजूला तुम्ही तूप, बटर किंवा तेल लावू शकता। आता दोन्ही बाजूनी हा पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। दुसऱ्या बाजूलाही तेल, तूप किंवा बटर लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। चाट मसाला किंवा लिंबू या दोन्हीपैकी काहीही घाला, आंबट अशी खूप छान चव येते। अशा प्रकारे आपला आलू पराठा बनवून तयार झालेला आहे।
तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, शेजवान चटणी बरोबर खाऊ शकता किंवा सॉस बरोबरही खाऊ शकता. मी याच्यावरती थोडेसे रेड चिली फ्लेक्स टाकलेले आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही तसंचही खाऊ शकता. आलू पराठा हा सगळ्यांचाच फेवरेट असतो आणि खूप छान लागतो. मी इकडे सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही एकदा आलू पराठा बनवून पहा, खूप तुम्हाला सगळ्यांना आवडेल. हे बघा किती सॉफ्ट झालेला आहे. नक्की ट्राय करून पहा. आज बनवलेला आलू पराठा रेसिपी आवडली असेल तर द ऋतुजाज किचनला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.